नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असा. अरे ही दाढी आहे ना, नुसती चावता नसती, काहीतरी करू कसं होया. दुपारच्या काळात कलकल येली तशी दुकान बंद केलं आणि म्हटलं आता घरात जाऊया. तर घरात जाऊन बघतोय तर काय, माघारीने दात काढले आणि बटाट्याच्या डोळ्यात मसालो मारल्यान. आता रे काय करायचा? सगळ्या ह्या बटाट्याचा निकाल लाव आणि कणकवले पळ काढलाव. रात्री खर्चापुरती पाणीपुरी खालाव आणि सरळ हरकुळ्याची वाट धरलाव. हरकुळ्याची वाट म्हणजे जत्रा होती हो. तुम्ही पण गेलास का जत्रेक? कमेंट करून नक्की सांगा. जत्रा मात्र भरपूर भरलेली होती. जडे-तडे नुसती खेळणी आणि पाळणी. परग्या आणि रानग्या घोड्यांची सवारी करूक लागली आणि इकडे भावा बहिणीची चर्चा रंग धरूक लागली. स्वप्नातलो डोंगर बघून बाबू लागलो खिचडाक आणि जसो जसो वर गेलो तसो लयच लागलो उडवाक. बाब्याक उडताना बघून रानग्या किलो राग. रानग्या म्हणता कसा, बाब्या ह्या वर्ष थांब, पुढच्या वर्षी करतंय बघ मी आग. भरलेली जत्रा बघून सगळी स्वप्न रंगूक लागली आणि मोडकांची चाय पिता पिता जीभ चांगलीच भाजली. खर्चापुरती चाय खाऊन सगळ्यांनी भज्यांवर मारल्याने ताव आणि चाय जशी पिऊन झाली तशी हँका लागली आईस्क्रीमची हाव. सगळे मिळून आईस्क्रीम खाऊक लागले आणि हे दोन वांडार येऊन मधीच पोजी मारूक लागले. आईस्क्रीम झालो थोडो, आता पाणीपुरी रवली. झपली नाही तिघांका तरी पण एक प्लेट कशी बशी सरवली. अकडे भटजींनी देवागारानं केल्यान आणि देवान गरगरा फिरावून संकासुराचा निकाल केल्यान. जत्रा मग फिरान झाली. चला आता घरात जाऊची वेळ झाली. असलेल्या टिवल्या बावल्यांका सगळ्यांका बाय बाय करून आम्ही आमच्या घरा किलाव. मंडळी, व्हिडिओ आवडलो तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.